स्वागत आहे। आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत साबुदाण्याच्या खीरची रेसिपी। ही तुम्ही उपवासाला खाऊ शकता। आता आपण बघूया आपल्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे। इथे मी अर्धी वाटी साबुदाणा 1 तास भिजवून घेतलेले आहेत। त्याच्यासोबत थोडं आपल्याला साजूक तूप लागणार आहे, दूध लागणार आहे। जवळजवळ मी 2 वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर लागणार आहे आणि थोडेसे आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत। चला तर मग आपण आपल्या कृतीकडे वळूयात। इथे जे साबुदाणे मी घेतलेले आहेत ते 1 तास छान भिजवून घेतलेले आहेत। भिजवून घेतल्यामुळे ते शिजायला कमी वेळ लागतो। आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घालून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। आता एक टोपात मी व्यवस्थित त्याला तूप सगळ्या बाजूने लावून घेणार आहे, त्याच्यामुळे साबुदाणा चिटकत नाही, साबुदाण्याची खीर पटकन होते। तर ह्याच्यामध्ये मी तूप गरम करून घेतलं साधारण, आणि त्याच्यामध्ये मी जे आपण दूध घेतलं होतं 2 वाटी ते ॲड केलेलं आहे। त्याला साधारण बॉईल आल्यानंतर ह्याच्यामध्ये मी जे आपले साबुदाणे आहेत ते ॲड करणार आहे। ह्याला छान बॉईल होऊन द्यायचं। ही खीर अशी पटकन होते। शिजायला साबुदाणे असे 10-15 मिनटं तरी कमीत कमी लागतात। साबुदाणा छान भिजलेला असेल तर कमी वेळ लागतो। आता ह्याच्यामध्ये मी साखर घेतली होती, ती साखर ॲड केलेली आहे, थोडेसे ड्रायफ्रुट्स। आता ह्याला छान शिजवून द्यायचं आणि चेक करायचं व्यवस्थित उकळ आल्यानंतर साबुदाणा व्यवस्थित प्रेस झाला की समजू शकता की तुमची खीर प्रॉपरली शिजलेली आहे। आता तुम्हाला जेवढी पातळ हवी आहे तेवढी तुम्ही करू शकता। ते बघू शकतो माझी खीर साधारण जाडसर झालेली आहे, साबुदाणा छान शिजलेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे। इथे माझी साबुदाण्याची खीर रेडी आहे। तुम्हाला साबुदाण्याची खीर कशी वाटली हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा। लाईक करा, शेअर करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा। चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा। बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। थँक्यू सो मच।